कामती गावच्या दयानंद ढेकळे यांनी आपल्या सुमधुर गायकीनं व्हॉइस ऑफ कुमार सानू अवॉर्ड स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळवला. सोलापूर जिल्ह्यातील कामती या छोट्याशा गावातील गायकानं हैदराबादमध्ये घेण्यात आलेल्या व्हॉइस ऑफ कुमार सानू अवॉर्ड या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावत आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलंय. अशा या गायकाचं नाव आहे दयानंद ढेकळे. हैदराबादमध्ये व्हॉइस ऑफ कुमार सानू अवॉर्ड या नावानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये देशभरातून विविध ठिकाणांहून अनेक गायक कलाकार आपली कला सादर करण्याकरिता आले होते. मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी हैदराबाद येथे घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये उदित नारायण, मोहम्मद अजीज आणि कुमार सानू यांच्या व्हॉइस ऑफ कॉम्पिटिशनमध्ये दयानंद ढेकळे यांनी यश संपादन करत द्वितीय क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेसाठी संपूर्ण भारतामधून जवळपास 90 गायक आले होते. या गायकांमध्ये बाजी मारून दयानंद ढेकळे यांनी व्हॉइस ऑफ कुमार सानू या स्पर्धेचं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे आणि हा सन्मान मिळवत सोलापूर जिल्ह्यासह कामती या गावाचं नाव देशभरामध्ये उज्ज्वल केलंय. दयानंद ढेकळे यांना हा पुरस्कार निजामांचे 9वे वंशज असफ जही जहागीरदारीचे रौनक यार खान यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यांना मिळालेल्या या यशाबद्दल सोलापूर जिल्ह्यातील कलाकारांतर्फे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. दयानंद ढेकळे यांनी याआधी सोलापूर महागायक, व्हॉइस ऑफ महाराष्ट्र, मेगास्टार सिंगर, इंडिया का चॅम्पियन अशा अनेक स्पर्धांमध्ये यशाला गवसणी घातली आहे. त्यांची ओळख सध्या संपूर्ण भारतामध्ये ज्युनियर कुमार सानू अशीच आहे. The best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 AM to 10:30 PM, 11 AM to 1:30 PM. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.